हर्षम्भो महादेव विरुपाक्षत्रिलोचन दयासिन्दो दीनबन्धो रक्ष रक्ष महेश्वर यामाहुः सर्वलोकानां प्रकृतें शस्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शम्भो प्रणमामि परां शिवा वागर्था इव सम्पृक्तो प्रतिपत्तये जगतापितरो वन्दे पार्वती परमेश्वरो अमृतार्थं प्रपन्नानां यासु विद्याप्रदायिने अहरणीश महमंदे तामिन मनोरमाम या शाश्वत विश्वाचा स्वामी या जगाला आधारभूत असणार एक तत्व ज्याच्या शक्तीशिवाय ज्याच्या सत्तेशिवाय या जगातलं पानही हलू शकत नाही असे सताधीश सध्यांच्या हृदयामध्ये ज्यांचं विराजमान स्थान आहे असे भगवान अमरेश्वरांच्या पावन आणि नमस्कार करून पलसिद्ध महास्वामीजींच्या पवित्र संजीवनी समाधीलाही वंदन करून मनमथादी शिवसंत बसवादी शिवशरण या महाराष्ट्रभूमीस उदयास आलेल्या सकल संप्रदायातील संत मंत महापुरुष ज्या सद्गुरूच्या मानवी जीवनाला दिशा प्राप्त झाली अध्यात्माची मार्ग काय आहे ज्या सद्गुरूकडून आपल्याला प्राप्त झाला अशा आपल्या सर्वांची श्रद्धेय वेदांताचार्य शिवाचार्य रत्न सद्गुरु सिद्धलिंग शिवाचार्य गुरु माऊली यांनाही स्मरण करून पवित्र